मी स्वानंद नेमन कोकणी कट्टे या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी पारंपरिक पद्धतीत कोकम सरबत। त्यासाठी लागणारे साहित्य 2 चमचे आगळ, आईस क्यूब्स, 1 वाटी साखर, अर्धा तास पूर्वी भिजवलेला सब्जा, चवीनुसार मीठ आणि अर्धा लिंबू। आता आपण थंड पाणी घ्यायचं सरबतासाठी। आता यात 1 वाटी साखर, ही साखर आपण चांगली वितळून घेऊया। आता साखर छान वितळत आली आहे। आगळ, आता यात अर्धा वाटी सब्जा, हा सब्जा मी अर्धा तासापूर्वी भिजत ठेवलेला। आता यात चवीनुसार मीठ, सर्वात शेवटी लिंबू पिळून घेऊया। आता आपण ग्लासामध्ये आईस क्यूब्स घालून घेऊया। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा।